कुरकुरीत कारली आपली बनवून तयार झाली आहे। एकदम क्रिस्पी झाली आहे, करायला एकदम सोपी आहे। नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत साधे आणि एकदम सोप्या पद्धतीत कुरकुरीत कारली। तुमच्या घरी जो कोण खाणारा नसेल तर ही कारली नक्कीच खाणार। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। अर्धी वाटी तांदळाचं पीठ, जेवढं आपल्याला लागेल तेवढंच आपण वापरणार आहोत। छोटे 2 चमचे मिरची पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ। पाव किलो कारली स्वच्छ धुवून आपण ह्याचे उभे तुकडे करून घेतले आहेत। यातली बिया आपण सगळी काढून टाकली आहेत। आता आपण ह्याला मीठ लावून घेऊया। मीठ लावून झाली आहेत। आता 10 ते 12 मिनटं आपण अशीच ठेवून देणार आहोत। कारलीला मीठ लावून 10-12 मिनटं झाली आहेत। कारलीला पाणी सुटलं आहे। आता आपण असं दाबून घ्यायचं आहे हाताने। असं दाबून पाणी काढायचं आहे कारलीमधलं। कारली आपण दाबून घेतली आहे। कारलीमधलं एवढं पाणी मिळालं आहे। कारलीमध्ये आपण मीठ घातलं होतं, त्याचं खारटपणा कमी होण्यासाठी आपण आता कारली धुवून घेणार आहोत आणि कडवटपणा पण कमी होते। मग एकदम चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण आपण मीठ लावून ठेवलं होतं, त्यामुळे त्याला मीठ चांगलं लागलं आहे। मिक्स करून घेऊया। हळद घालूया, मसाला घालून घेऊया। थोडं थोडं घालायचं आहे। हळद, मीठ, मसाला लावून झाला आहे। आता आपण पीठ घालून घेऊया। जेवढं लागेल तेवढंच वापरायचं आहे। चांगलं मिक्स करून घेऊया। तांदळाच्या पिठाने कारली चांगली कुरकुरीत होतात। यातलं आपण 5 चमचे तांदळाचं पीठ वापरलं आहे। चांगलं पीठ लागलं आहे कारलीला। आता आपण तळायला घेऊया। तेल तापलं आहे, कारली घालून घेऊया। मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आहे, पसरून घ्यायचं आहे असं। 4 मिनटं झाली आहेत, परतून घेऊया। कारली परतल्यावर परत 4 मिनटं झाली आहेत। टोटल 8 मिनटं झाली आहेत। कारली आपली चांगली फ्राय झाली आहे। कुरकुरीत कारली आपली बनवून तयार झाली आहे। एकदम क्रिस्पी झाली आहे, करायला एकदम सोपी आहे। अशी कुरकुरीत कारली तुम्ही घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।